हाय फ्रेंड्स, मी सरोज तुमचं स्वागत करते मराठी फूड कल्चरमध्ये। आज आपण रेसिपीबद्दल न बोलता आपण बोलणार आहोत एका ॲपविषयी, ज्यात आपण बघणार आहोत फॅशन, ब्युटी आणि लाईफस्टाईल प्रोडक्ट आणि त्यावरील ऑफर्स, जिचं नाव आहे ट्रेल ॲप। ट्रेल हे असं शॉपिंग ॲप आहे जिथे आपल्याला भरपूरसे ब्रँडचे प्रोडक्ट हे रिजनेबल किमतीत मिळतात। माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ट्रेलच्या डाउनलोड लिंकने ट्रेल ॲप डाउनलोड करू शकता। ट्रेल ॲपला 1 वर्ष पूर्ण झाले आहेत, म्हणून ट्रेलने ट्रेल बर्थडे ऑफर अनाऊन्स केला आहे। तर याच्यात आपल्याला 70% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळू शकतो। इथे हे सगळे प्रोडक्ट दिलेत, आपण चेक करू शकता आणि एखादा प्रोडक्ट जर आपल्याला आवडला असेल तर तो ॲड टू बॅगला क्लिक करून कार्टमध्ये सेव्ह करून ठेवू शकतो। मी ऑलरेडी मला काही लागणारे प्रोडक्ट्स कार्टमध्ये ॲड करून ठेवले होते, तर ही आहे माझी प्रोडक्ट लिस्ट। मी लॅक्मेचं परफेक्ट रेडियन्स कॉम्पॅक्ट पावडर ॲड केलं आहे, तसंच प्लम E-luminenceचं डीप मॉइश्चरायझिंग क्रीम आणि लॅक्मेचं 95 नॅचरल ॲलोवेरा ॲक्वा जेल ॲड केलं आहे। म्हणजे माझी शॉपिंग झाली आहे MRP 4253ची आणि त्या MRPवरही मला डिस्काउंट मिळाला आहे आणि प्रोमो कोडनेही ॲडिशनल डिस्काउंट मिळाला आहे। म्हणजे मला MRP 4253च्या ऐवजी फक्त 2808 रुपीज पे करावे लागले आहेत आणि हो, शिपिंग ही फ्री आहे। प्लस माझी 2500ची शॉपिंग झाली आहे, म्हणून त्यावर मला हा असा ट्रेलकडून एक्साइटिंग कॉस्मेटिक ब्युटी बॉक्स मिळाला आहे। मी आता ऑर्डर प्लेस करते। इथे कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस फिल केल्यानंतर मोड ऑफ पेमेंट दिलेत, COD आणि ऑनलाईन दोघंही ऑप्शन अवेलेबल आहेत। मी CODने करते आणि लास्ट म्हणजे प्रोसीड टू पेमेंट। तर ट्रेल ॲप चेक करून अप्रतिम असा डिस्काउंट मिळवण्यासाठी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्रोमो कोडचा बेनिफिट घेऊ शकता। सो हॅपी शॉपिंग।